महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः। नमस्कार। आजच्या या शुभ दिवशी मी श्रावणी राजेंद्र बोडके 7वी अ मधील विद्यार्थिनी आपल्या समोर बोलणार आहे। आज 13 जुलै म्हणजेच गुरुपौर्णिमा। आज सर्वात प्रथम माझा नमस्कार माझ्या आईला, जिने मला वेळोवेळी चांगले काय वाईट काय याची शिकवण दिली, जिने माझ्यावर चांगले संस्कार केले, जिने माझ्यावर अनेक थोरांच्या गोष्टी सांगून माझे मन प्रेरित केले, ती म्हणजे आई। माझा दुसरा नमस्कार येथे असलेल्या सर्व आदरणीय शिक्षकांना। शिक्षक म्हणजेच अज्ञानाच्या अंधारापासून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाणारा एकमेव मार्ग। शिक्षक म्हणजेच गुरु म्हणजे ज्ञानाचा सागर। जसा एक कुंभार मातीच्या गोळ्यापासून सुबक मातीचे मडके तयार करतो, त्याचप्रमाणे शिक्षक हे आपल्याला जीवनाला आकार देतात। आपल्यातले चांगले वाईट गुण ओळखून आपल्याला प्रगतीची दिशा दाखवतात, ते म्हणजे गुरु आपल्याला चांगले ज्ञान देतात, आपल्याला प्रगतीची दिशा दाखवतात, ते म्हणजेच गुरु। आज गुरुपौर्णिमा सर्व शिक्षकांसाठी खूप आनंदाचा दिवस असतो व जाता जाता एवढेच म्हणते, गुरु म्हणजे ज्ञानाचा सागर, गुरु म्हणजे ज्ञानाची शिकवण, गुरु म्हणजे देशाची शान, गुरु म्हणजे मुलांचे ध्यान। धन्यवाद।